हॅलो योगीज, नमस्कार. सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि योगाचा प्रचार आणि प्रसार करणारे आपले दत्तगुरू, त्यांच्याकडून आपल्याला योगाचा हा जो वारसा लाभलेला आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो. खूप काही हार्ड अँड फास्ट असं काही खूप अवघड आसनं आलीच पाहिजे असं काही नाही आहे. दत्तगुरूंनी हठयोगाचं जो काही वारसा दिला, त्यामध्ये नवनाथ पंथीय आले. नवनाथ पंथाकडून ज्ञानेश्वरांना त्याचा वारसा मिळाला, अनुग्रह मिळाला. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना अनुग्रह दिला आणि त्यांच्यापासून हा पंथ जो सुरू झाला, हठयोगाचा पंथ ज्याला आपण म्हणूया. तर असा हा योगा आपल्यापर्यंत येऊन पोहोचलाय आणि आपण खूप खूप सौभाग्य आपलं आहे, आपलं भाग्य आहे की आपण योगा करतोय. आणि हा योगा करण्यासाठी आपल्याला जन्मोजन्मोचं जे पुण्य आहे ते एकत्र आलं की हा योगा आपल्यापर्यंत येतो आणि तरच आपण या योगाची साधना करू शकतो. तर या योग साधनेमध्ये आज आपण सगळे सहभागी होतोय. मागच्या 2 आठवड्यांपासून आपण दीर्घ श्वसनाचा जो सराव करतोय, जे प्रकार बघतो आहोत. तर आज सुद्धा आपण त्यापैकी एक प्रकार बघणार आहोत. आपण काही प्रकार बघितले मागच्या सिरीजमध्ये. आज आपण त्यामधल्या काही कन्सेप्ट आहेत त्या समजून घेणार आहे. तर योगामध्ये जेव्हा आपण श्वास घेतो, तर श्वास घेण्याच्या क्रियेला पूरक असं म्हणतात आणि श्वास सोडण्याच्या क्रियेला रेचक असं म्हणतात. जेव्हा तुम्ही श्वास घेता तो काय असतो? पूरक असतो. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडता त्याला रेचक असं म्हणतात. तर या दोन संकल्पना प्राणायामात खूप महत्त्वाच्या आहेत, पूरक आणि रेचक. तर तुम्हाला लक्षात आलं असेल दोनही शब्दांचे अर्थ. तर या 2 संकल्पनांव्यतिरिक्त अजून एक तिसरी संकल्पना प्राणायामात आहे, ज्याला आपण कुंभक असं म्हणतो. कुंभक म्हणजे श्वास रोखून धरणं. जर तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी चांगली असेल तर तुम्ही जास्त वेळापर्यंत श्वास रोखून धरू शकता. पण आत्ता लगेच आपण कुंभकाकडे जात नाही. आत्ता सध्या आपण फक्त दीर्घ श्वसनाचे जे काही प्रकार आहेत, महत्त्वाचे प्रकार, तर ते बघतो आहोत. आपण मागच्या काही सिरीजमध्ये नाकाने श्वास घेऊन तोंडाने श्वास सोडण्याचे जे प्रकार आहेत ते बघितले. तर आज मी थोडक्यात या सगळ्या प्रकारांचा फायदा कुणाला आहे आणि कुणी हे प्रकार जास्तीत जास्त करायला हवेत तर ते सांगणार आहे. नाकाने श्वास घेऊन तोंडाने श्वास सोडण्याचे प्रकार. जर तुम्हाला अस्थमा आहे, जर तुम्ही अस्थमॅटिक आहात किंवा तुम्हाला ॲलर्जिक अस्थमा आहे, तुम्हाला जर क्लायमेट चेंज झालं थंडीच्या दिवसांमध्ये किंवा थंडीतून उन्हाळ्यामध्ये जेव्हा पदार्पण होतं, एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूमध्ये जेव्हा चेंज होतो, तर तेव्हा तुम्हाला जर सर्दी, खोकला किंवा दम लागणं असे काही प्रकार होत असतील, म्हणजे तुम्हाला ॲलर्जिक सर्दी, खोकला आहे. पुन्हा हिवाळ्यातून पावसाळ्यामध्ये जाताना, पावसाळ्यातून पुन्हा हिवाळ्यात येताना, हिवाळ्यातून पुन्हा उन्हाळ्यात, असं ऋतूनुसार जे त्रास होतात आपल्याला श्वसनाशी निगडीत, तर अशा लोकांसाठी हे जे प्रकार आहेत, नाकाने श्वास घेऊन तोंडाने श्वास सोडण्याचे प्रकार, ते खूप लाभकारक असे प्रकार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी, ज्यांना ज्यांना कुणाला हा त्रास आहे, ॲलर्जिक अस्थमा आहे किंवा सर्दी खोकल्याचा त्रास होतो तुम्हाला वरच्यावर, बऱ्याचदा नाक चोंदलेलं असतं, नाक बंद असतं, त्यामुळे श्वास घेण्याची आणि सोडण्याची प्रक्रिया व्यवस्थित होत नाही. तर अशा वेळी तुम्ही नाकाने श्वास घेऊन तोंडाने श्वास सोडू शकता आणि बघा तुम्हाला लगेचच जाणवेल की तुम्हाला छान श्वास घेता येतो आहे आणि तुमचं जे काही कंजेशन आहे, जो काही ब्लॉक झाला आहे श्वसनाचा मार्ग, तो मोकळा व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना सायनसचा प्रॉब्लेम असतो. सायनसमुळे सुद्धा बऱ्याच जणांना श्वास घ्यायला त्रास होतो. तर त्या लोकांनी सुद्धा हे प्रकार नक्की ट्राय करा. नाकाने श्वास घेऊन तोंडाने श्वास सोडण्याचे जे प्रकार आहेत ते तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. आणि बरेच जण स्कुबा डायव्हिंग माहिती असेल, तुम्ही केलेलं सुद्धा असेल. तर स्कुबा डायव्हिंगमध्ये काय करायचं असतं माहिती आहे तुम्हाला? नाकाने आपण श्वास घेऊ नाही शकत, सोडू नाही शकत. नाक आपलं बंद असतं जेव्हा आपण समुद्राच्या आत जातो. तर तोंडाने श्वास घ्यायचा असतं. तोंडाला आपलं ऑक्सिजनचं ते मशीन लावलेलं असतं
आणि तोंडाने श्वास घ्यायचा असतो आणि तोंडाने श्वास सोडायचा असतो. मग अशा वेळी जर तुम्ही हे जे प्रकार आहेत नाकाने श्वास घेऊन तोंडाने सोडण्याचे, ते जर प्रकार तुम्ही ट्राय केले तर तुम्हाला स्कुबा डायव्हिंग करायचं असेल, करण्याची इच्छा असेल तर ते तुम्ही छानपैकी करू शकता आणि ते तुम्हाला खूप सोपं वाटेल. तर आज आपण असाच काहीसा प्रकार ट्राय करणार आहे. आता फक्त तोंडाने श्वास घेऊन तोंडाने श्वास सोडण्याचा प्रकार आजचा आहे. तर लगेचच आपण आता सुरुवात करतोय. आजच्या प्रकारामध्ये आपल्याला तोंडानेच श्वास घ्यायचा आहे आणि तोंडानेच सोडायचा आहे. त्यामुळे बघा, इमॅजिन करायचंय की तुमच्या तोंडाला ऑक्सिजन लावलेला आहे आणि तुम्ही ऑक्सिजन सक करताय, ओढून घेताय आणि तोंडानेच सोडता आहात. अशी कल्पना करायची आपल्याला. त्यामुळे तोंडाचा वापर आज आपण करतोय. सक करतोय तोंडाने आणि तोंडाने श्वास हळूहळू सोडणार आहे. जेवढं तुम्ही रिलॅक्स कराल तेवढं तुम्हाला जास्त त्याचा फायदा होईल. जेवढं तुम्ही घाईघाईने कराल तेवढं तुम्हाला थकायला होईल, दमायला होईल, तुमचे लंग्स थकतील, तुमचे बॉडी पार्ट्स थकतील, लवकर ऑक्सिजनची कमी होईल शरीरामध्ये आणि त्यामुळे थकवा येईल, दम लागेल. पण जर तुम्ही रिलॅक्स केलं, हळूहळू केलं तर तुम्हाला जास्त छान वाटेल आणि छान वाटण्यासोबतच तुम्हाला रिफ्रेशिंग वाटेल आणि तुम्हाला जाणवेल की आपल्या लंग्सची कॅपॅसिटी वाढते आणि आपल्याला श्वास छानपैकी स्मूथली घेता येतो आणि सोडता येतो. जर तुमचं नाक चोंदलेलं आहे तर तुम्ही हा प्रकार नक्की ट्राय करून बघा. तर आपण लगेचच सुरुवात करतोय आजच्या या प्रकाराला. तोंडाने श्वास घेऊन तोंडाने श्वास सोडण्याचा जो प्रकार आहे त्याला सुरुवात करतोय. मी करून दाखवते 1-2 वेळा, तुम्ही बघा कसं करायचंय आणि त्यानंतर आपण 5 आवर्तनं या प्रकाराची आज करणार आहोत. तर त्यासाठी तयार. तर बघा काय करायचं आपल्याला. इमॅजिन करणारे आपण तोंडाला आपल्याला ऑक्सिजन लावलाय आणि तोंडाने सक करतोय. तोंडाने श्वास आत खेचतोय, जेवढा खेचता येईल तेवढा आणि हळूच तोंडाने सोडायचं. पुन्हा करायचंय बघा. तोंडाने सक करतोय, श्वास ओढून घ्या, खेचून घ्या आणि तोंडाने श्वास सोडतोय. आता बघा, इथे जेव्हा तोंडाने श्वास आपल्याला घ्यायचा आहे, जेव्हा सक करतोय आपण तोंडाने, तेव्हा थोडंसं शरीराला ताण जाणवेल, ताण येतील, शरीरावर ताण जाणवतील. पण जेव्हा श्वास सोडतोय तेव्हा आपल्याला इमॅजिन करायचंय की आपण शरीर सैल करतोय, जे ताण आलेत ते रिलीज करतोय, अशी कल्पना करायची. ओके, चला सुरुवात करूया मग आजच्या प्रकाराला. तोंडाने श्वास घेऊन तोंडाने सोडण्याचा जो प्रकार आहे त्यासाठी तयार. दोन्ही हातांची तुम्ही एकतर ध्यान मुद्रा करू शकता किंवा दोन्ही हात आकाशाच्या दिशेने ठेवून या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर चला सुरुवात करतोय. पाठ मान सरळ, डोळे बंद करून घ्या. तोंडाने श्वास घेतोय, सक करतोय. तोंडाने हळूहळू श्वास सोडतोय. एकदा झालंय, अजून आपण 4 वेळा करणार आहोत. त्यासाठी तयार. चालू असलेलं आवर्तन पूर्ण करा. श्वास सोडला की थांबतोय. रेस्ट करा. हळूच डोळे उघडा आणि बघा कसं वाटतंय. रिलॅक्सिंग वाटतंय, रिफ्रेशिंग वाटतंय, छान वाटतंय. कसं वाटतंय नक्की मला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला नेहमी नेहमी नाक चोंदतंय, सर्दीमुळे तुमचं एक नाकपुडी बंद आहे,
किंवा अशा या सेम कॅटेगरीचा जर त्रास तुम्हाला असेल किंवा सायनसचा त्रास आहे, तर तुम्ही हा प्रकार नक्की ट्राय करा. आणि काही दिवसांनी तुम्हाला जाणवेल की तुमचा नाक बंद होण्याचा, नाकपुडी बंद होण्याचा आणि सायनसचा जो त्रास आहे तो हळूहळू हळूहळू कमी होत जाईल. आणि एक दिवस असा येईल की तुम्हाला अजिबातच त्रास होणार नाही. तुमचे सगळे त्रास या प्रकारांमुळे दूर होतील. आणि त्यावेळी तुम्ही मला नक्की मेसेज करून सांगा की तुम्हाला या प्रकाराचा फायदा होतोय का. पण कन्सिस्टंटली हे करत राहणं गरजेचं आहे. रोज करत राहणं गरजेचं आहे. त्यामुळे रोज करा, तर या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. आणि नक्की आत्ताचा आणि या आधीचा सुद्धा प्रकार तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. करत राहा, हेल्दी राहा, हॅपी राहा. आज आपण इथे थांबतोय. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका टॉपिकसोबत, नवीन एका प्रकारासोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, सी यू ऑल.